तर कशा काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. आणि ब्लॉग चालू होतोय संध्याकाळी 6च्या नंतर. तर गणपतीची पूजा झालेली आहे आणि 15-1 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता इकडे गणपतीची पूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि इकडे प्रसाद फक्त वाटायचा राहिलाय. तर आज करंजी ठेवलेली आहे प्रसाद. तर बहीण आणि तिकडे झोपलेले आहेत, भाऊ पण झोपलेले आहेत दुपारी. सकाळी लवकर कॉलेजला जातो उठून तर, आणि रात्री मोबाईलवर असतो यूज करत. त्याच्यामुळे काय त्याचा शेड्यूलचा काय विषय नाही, कधी उठेल कधी जाईल काय करेल. नाही उठलं तर जात पण नाही. उद्या जाणारच नाही. हा, गणपती बघायला जायचा. तसा काय नाही, तो अभ्यासात हुशार आहे, त्याचं टेन्शन नाही आम्हाला. आणि आजचा ब्लॉग एकदम ब्लॉग होणार नाही, तुम्हाला जबरदस्त स्पेशल गोष्ट दाखवणार आहे. ती म्हणजे इकडची पारंपरिक फुगडी कशा प्रकारे असते ती दाखवणार आहे. तर इकडे आई पण आलेली आहे. तर आई तुम्हाला सांगेल आमच्या इकडची फुगडी कशी असते. आईला आम्ही कधी फुगडी घालताना बघितलेलं नाही आतापर्यंत. म्हणजे जायचे मंदिरात पण तेव्हा आम्ही नाही जायचो. तर आई सांगेल बघूया आता काय कशा प्रकारे काय असते फुगडी इकडे, कसं काय असतं. सगळ्यात आधी मी बरेच वर्षांनी तरी गेल्या वर्षी मंदिरात जायची श्रावण सोमवारची, तेव्हा 2दा लागलेली फुगडी घालायला. मला जास्त येत नाही, मला गरबा आवडतो. आणि आमच्या इथे बाजूलाच गरबा व्हायचा, म्हणजे आमच्या घरातूनच लाईट वगैरे सगळं असायचं, डेक वगैरे आमच्या घराकडेच असायचे. तर ते बंद झालं, पण मला फुगडी नाही जमत तेवढी. आणि आमच्या गावात असे कोण नाही घालत, देव मंदिरात तिकडे सगळ्या गावातल्या बायका श्रावण सोमवार असायचा म्हणून तिकडे जमा व्हायच्या, तर मग घालायच्या. तर यंदा काय नाही कोणी घातली. यंदा आम्ही पण संध्याकाळच्या नाही जायचो आणि कोण घालायचं पण नाही. तर आता ते पारंपरिक फुगडी असते, ते आता फुगडी ग्रुप सध्या चालू आहे, तर ती लोक घालतात आणि त्यांच्या बघायला पण छान वाटतात, कारण ते गाणी बोलतात, नाचतात वगैरे. ते तर ओंकार मला कालपासून सांगतोय फुगडी बघून छान वाटतं, हसाल तुम्ही भरपूर. फुगडी असे रिअल मध्ये बघाल तर एवढं भारी वाटतं ते सगळं. तर ते आमच्या इथे खाली पूजा होती, तेव्हा तिथे फुगडी ग्रुप आलेला. तर ती फुगडी काय ते रेकॉर्ड केलेली आहे. मग तीच आता आजच्या ब्लॉगमध्ये टाकेल. आणि ते काय ते ओंकार सांगेल बाकीचं, कारण मी बघितलं नाही ते फुगडी काहीतरी आहे काय शूट केलेली. ते आता बघेन मी, ओंकार जेव्हा टाकेल तेव्हा दाखवेल. आणि मंडळी तुम्ही बघितलेलं असेल आता आईचा डोळा आता व्यवस्थित बरा झालेला आहे. तर इकडे उजेड पडत नाही, तर तुम्हाला दिसलं असता ओव्हर ऑल दिसेल. हा, मी त्याशी बोलेल ना हे फुटणार आहे, तर फुटलं ते, त्यातून ते पस वगैरे सगळं बाहेर आला. आता ते चांगलं झालं आहे, अजून थोडंस आहे. आणि मोठी गोष्ट म्हणजे आईला जिने औषध दिलं होतं ती बिचारी आता आजारी आहे. तर तिची तब्येत पटापट बरी होऊन द्या अगोदर. आताच मी बोलतोय, हा बोलतोय तुला औषध दिलं, तुला बरं केलं, मग जाऊन बघून ये तिला. तर घर खालीच आहे आमच्या, जिकडे जुनं घर होतं आमच्या वाडी. तुम्हाला दिसणार होती ती, कारण काल भाषणात बरी असली असते तर येणारच होती. गेल्या वर्षी पण आलेली, पण ते फोन केला तर तिचा मुलगा बोलला काय तर डॉक्टरकडे नेतोय. तर म्हटलं आजारी आहे तर नको उगाच, कारण इथे काम पण थोडं होतं, जेवण वगैरे बनवायचं त्रास होईल, त्यापेक्षा म्हटलं नको. हा नंदू बोलतो, नंदूची आई. तर पहिली गोष्ट, तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटापट अगोदर लाल कलरचं, बऱ्याच जणांना माहित नाही बघतात, पण लाल कलरचं बटन प्रेस करायचं त्यांना माहित नसतं. तर बटन प्रेस करा आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे आमचा नवीन व्हिडिओ डेली येत असतो, डेली ब्लॉग करतो आम्ही, तर तुम्हाला पटकन दिसेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवतो. अजून पाऊस गेलेला नाही, उजेड पडत नाही इकडे, तुम्हाला माहिती आहे बाहेर आल्याशिवाय. बघू शकता आता पाऊस एकदम बारीक बारीक आहे. आणि एक छोटंसं काम आहे, म्हणजे आमचे केळी लावलेले आहेत ना, तिकडे अजून एक घड आलाय छोटासा आणि त्याला बोंड लागलेला आहे. तर ते बोंड काढायचं आहे, तर ते काढून घेऊया पटापट आणि नंतर जाऊया आपण थेट फुगडीकडे. तर मंडळी केळीचं झाड कुठे आहे तुम्हाला माहितच आहे, तर बघूया हाताला भेटतंय काय, जाऊया पटापट. तुम्ही बघू शकता मागच्या वेळचा घड इकडे आहे आणि इकडे हाताला भेटते का बघूया. आणि इकडचं वातावरण बघा, कसले ढग दिसत आहेत एकदम जबरदस्त वाले. तर कसरत करावी लागते. तर भाई आत्ताला तर भेटलेलं आहे, फायनली आपण बोंड काढलेला आहे. तर जाऊया घरी आणि आईकडे देऊया. बघू शकता, आणि डिंक गळत ठेवता, आणि शर्टवर पडला तर जात नाही, तर तुम्ही पण काढताना एकदम सांभाळून काढा. तुम्ही बघू शकता डिंक पडतोय. आईकडे देतो.
पप्पा इकडे बसलेले आहेत. पप्पानीच मगाशी सांगितलेलं आहे साईडिक ठेव डिंक पडतो तर माझ्या हाताला लागलेलंच आहे. तर पटापट घरात जाऊया आणि पहिला तर हात धुवून टाकतो. तर आलोय किचन मध्ये आणि हात धुतलेला आहे बघू शकताय. तर पुसून घेतो पटापट मग भेटूया. पण तुम्ही बघितलेलं आहे केळीचं बोंड काढून झालेलं आहे. आणि आज दिवसभर विशेष काही केलेलं नाही. तसं आम्ही लेटच उठल्यानंतर आई आणि घरी नव्हती तर साईडला भरणे होते तर त्यांचं आमंत्रण होतं. तर आमंत्रण असलं की जावं लागतं घराच्या एकदम साईडला. तर त्या आजोबांकडे भावाने मी दोघं पण गेलो होतो आणि तिकडे जेवण आलो. मग घरी आज जेवलो नाही आम्ही त्याच्यामुळे घरी काय जेवण होतं ते पण आम्हाला माहीत नाही. तर पप्पांनंतर येऊन उपहार वगैरे केलेला आहे. आणि आज 15 दिवस आहे तुम्हाला माहीतच आहे. फुगडीची मोठी गोष्ट म्हणजे आपले यंगस्टर्स जे आहेत टीनेजर्स तर त्यांच्याकडनं फुगडीची परंपरा जोपासली जाते ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि याच्यासाठी कौतुक आणि याच्यासाठी टाळ्या झाल्याच पाहिजे. तर फुगडी तुम्हाला नक्कीच आवडेल तर कमेंट करून नक्की सांगा फुगडी कशी आहे. तर जुन्या लोकांना बघितलं होतं फुगडी घालताना तर आता बरेच असे ग्रुप झालेले आहेत जे चतुर्थीसाठी लोक असे बोलवतात आपल्याकडे. आणि मी पण फर्स्ट टाइम बघितलं आहे तर एकदम मला पण भारी वाटलेलं आहे. जरा कॉमेडी पण वाटतं तुम्ही बघा तुम्हाला पण मजा येईल. आणि सगळे यंगस्टर्स आहेत तर ती एक मोठी गोष्ट आहे खरंच मोठी गोष्ट आहे आणि त्यांच्यासाठी एक मोठा सॅल्यूट आहे माझ्याकडनं. तर फुगडी एन्जॉय करा.
पाण्यामध्ये बंदराला करतो ये जा मी डोलकर दर्याचा राजा वल्लव रे नागवा हो वल्लव रे नावा वल्लव रे नागवा हो वल्लव रे नावा चमचम करते बुगाडी चंदनबाई चंदन मधुरी चंदन चंदनबाई चंदन मधुरी चंदन आम्ही सर्व सगळे करतो गणपतीला वंदन बाई बुगाडी चमचम करते बुगाडी बाई बुगाडी चमचम करते बुगाडी श्रावणात पडतात प्रगताचे सडे श्रावणात पडतात प्रगताचे सडे फुलपाखरू पहा आमचे छान छान लुगडे बाई बुगाडी चमचम बाईलाही मोत्याची लाही बाईलाही मोत्याची लाही मुक्याने फुगडी शोभत नाही बाई फुगाडी चमचम करते फुगाडी बाई फुगाडी चमचम करते फुगाडी महाराष्ट्राची शान नऊवारी लुगडी महाराष्ट्राची शान नऊवारी लुगडी मुरळी खेळतात पद्मासन फुगडी बाई फुगाडी चमचम करते फुगाडी बाई फुगाडी चमचम करते फुगाडी गवळ्याला फुगडी गवळ्याला नाचे चाकाचा डेरा कुंकू कप्पा आणि कुंकू का गळला अगं नवरा माझा छान डोळे का गळला अगं जागरण झालं का ए नवरा कुठं गेला अगं मुंबईला गेला परत का ग आला अगं करणे ना त्याला ए काय आणलं तुला ए साडी आणली मला मग तू काय दिलंस त्याला ईश्वर लाज वाटते मला ईश्वर लाज वाटते हिला बाई लाज वाटते हिला चल आता नाव दे बघू देणार असाल साडी तर घेते मी ना देणार असाल साडी तर घेते मी ना पण साडीला लागतो पैसा फारच थोडा देणार असाल घोडा तर घेते मी ना देणार असाल घोडा तर घेते मी ना घोड्यावर बसून होते मी कलकी देणार असाल पालखी तर घेते मी ना देणार असाल पालखी तर घेते मी ना पण पालखीला आजकाल राहायला नाही मान देणार असाल बंगल्याची शान तर घेते मी ना देणार असाल बंगल्याची शान तर घेते मी ना पण बंगल्याची शान तर हीच झाडकी पत्ती
पण बंगल्याची शान तर की झाडची पत्ती. देणार असाल हत्ती तर घेते मी नाव. देणार असाल हत्ती तर घेते मी नाव. पण हत्तीला तर लागतात रुपये हजार. पण हत्तीला तर लागतात रुपये हजार. देणार असाल बिग बाजार तर घेते मी नाव. देणार असाल बिग बाजार तर घेते मी नाव. पण नीट लक्ष देऊन ऐका. बिग बाजारात मिळत असेल हळद कुंकवाची पुडी एक. बिग बाजारात मिळत असेल हळद कुंकवाची पुडी एक तरच आमच्या यांचं नाव सांगेल ढवळांची लेक. तुने हात दिला, हात दिला, माझ्या बाजूने हात दिला, हात दिला, हात दिला तो वरचे वारी, वरचे वारी, हात दिला तो वरचे वरी, वरचे वरी. सूर्यासारखे माझे धीर, माझे धीर, सूर्यासारखे माझे धीर, माझे धीर. तुळशीसारखे माझ्या नंदा, माझ्या नंदा, तुळशीसारखे माझ्या तर मंडळी फायनली फुगडी तुम्ही बघून झालेली आहे. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि वाजलेले 9:30 तर आरती वगैरे झालेली आहे. आणि फुगडीचा व्हिडिओ अगोदरच आहे जसा की तुम्हाला मी बोललोय. पेंडिंग व्हिडिओ आहे तो, पेंडिंग ब्लॉग मधला होता. तर तो आता ब्लॉग आजचाच आहे, पण फुगडीचा व्हिडिओ मागच्या टायमाचा आहे. आणि कसं चतुर्थी असते त्याच्यामुळे भजनं वगैरे असतात, तर तिथे पूजा होती प्रसाद दादाच्या घरी. आणि तर आमचं भजन झाल्यानंतर ती फुगडी आली, तर त्याच्यामुळे आमच्या दुसरीकडे म्हणजे दुसऱ्या वाडीत भजन होतं आमचं नंतर. तर आम्ही तिकडे जाणार होतो, त्याच्यामुळे आम्हाला तिथं थांबायला मिळणार नव्हतं. तर मित्राला सांगितलं, अनिकेत म्हणून आहे मित्र, तर त्याला रेकॉर्ड करून ठेवायला सांगितलं. त्याच्यामुळे क्वालिटीमध्ये थोडासा फरक आला असेल, तर असं ॲडजस्ट करून घ्या. तर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि तर आता काय नाही, आता जेवणार आहोत. जसं की मी बोललो 9:30 वाजायला आले. तर मित्र यायचा होता गणपती बघायला, तो अजून आलेला नाही. क्रिकेट खेळायला असतो आमच्याकडे, त्याचं नाव आहे आना बोलतो, म्हणजे आना कुंभार म्हणून आहे. तर तो यायचा होता, अजून आले नाही, त्याची वाट बघतोय आम्ही. त्याला बोललो ये म्हणून. तर पहिला तर बघूया, इकडे सर्वजण आतमध्ये आहेत, मी तिकडे उभा आहे एकटा. तर सगळे इकडे आहेत. तर आई इकडे बसलेली आहे आणि इकडे आईचं काम चालू आहे. तर आज जेवणात काय पुऱ्या बनवतोय. आणि मोठी मेन गोष्ट म्हणजे बहीण सगळ्यात जास्त काम करणार इकडे स्टार्ट केला होता करायला. तर इकडे चूल बनवलेली आहे, तर चांगला झालाय. आता चुलीचा वापर एकदम व्यवस्थित होतोय. चुलीवर बसून करायला चांगला आहे तिकडे उभं राहून करण्यापेक्षा. आणि पप्पा इकडे उभे आहेत. तर मंडळी आलोय मी परत एकदा बाहेर आतमधनं. तिकडे उजेड जास्त पडत नाही, त्याच्यामुळे काही दिसणार नाही मी बोलताना. तर आज सांगत होतो की कोंबडी नवीन बसवलेली आहे. 18 पिल्लं काढली होती मागच्या वेळी, कोंबडी तुम्हाला दाखवलेली बघा बसवली. तर आता परत एकदा बसवली आणि त्या 18 पिल्लं काढली. त्याच्यानंतर एक कोंबडी बसवली होती, तिने 10 पिल्लं काढलीत. कालच परवाच्या दिवशी काढलीत. आणि आता परत 10 ठेवलेली आहेत. तर ते तुम्हाला दाखवायला मिळालं नाही, पप्पाने ठेवली तोपर्यंत. तर आता पिल्लं जेव्हा काढेल तेव्हा दाखवू तुम्हाला. तर आता काय नाही, आता जेवणार वगैरे आणि ब्लॉग एडिट करणार मस्तपैकी लवकर, टाइम आहे तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.